धनंजय मुंडे, गिरीश महाजन यांच्यासह 113 आमदारांना विधानसभेमध्ये पाडणार मनोज जरांगे पाटील यांनी हा इशारा दिलाय. राज्यभरामध्ये आमदार पाडणार, साताऱ्यामध्ये माझा शब्द आहे असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मी इतका कट्टर निष्ठावाने म्हणून सरकार बी मला कदारलं, कारण त्याला वाटतं याला आरक्षण द्या नाही तर या आफत आपल्या टकोऱ्यावर बसली. याने आता 23 पाडलेत, ह्यावेळेस 113 आमदार 100% पाडणार म्हणजे पाडणार. 113 राज्यातले आमदार पाडल्याशिवाय राहत नाहीत, कारण 113 मतदारसंघावरती मराठ्यांचं वर्चस्व आहे मतदानाचं. कर म्हणा तुला काय करायचं ते. मला पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात, मराठवाड्यात आणि खानदेशात 100% सीटं पडलेले दिसते ना. आज शब्द आहे माझा या सातारा नगरीत. आणि त्याच्यात परत मुसलमान आपल्या जोडीला आहेत. गिरीश महाजनांच्या मतदारसंघात 1,36,000 नुसते मराठी आहेत. ये बर म्हणा कस काय निवडून येतो ती. परळी मतदारसंघात 1,14,000 नुसते मराठी आहेत. हे जे मतदारसंघ आहेत मराठ्यांना त्रास दिलेले हे पाडायला पाहिजेत का नाही?